हितेश यांचा, कारण वाराचा ओघ आमच्या समालोचन कक्षाच्या उजवीकडून डावीकडे असल्या कारणाने जास्तीत जास्त पिचिंग लेग स्टिकला करण्याचा प्रयत्न प्रत्येक गोलंदाज असणार, कारण हवेच्या विरुद्ध दिशेने फटका मारल्यास झेलबाद होऊ शकतो फलंदाज. त्यामुळे पिचिंग पाहायला गेलं तर आपण लेग स्टिकच्या हलक्याशा बाहेर पिचिंग आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा राईट राऊंडचा मारा घेऊन गोलंदाज हितेश. यावेळेस षटक गुंडांच्या शपथ क्रॉसिंग करण्याचा प्रयत्न होता, त्यांचा निरीक्षण केलंय. शपथ क्रॉसिंग खेळले, यष्टीच्या वरून चेंडू जातोय, यष्टी निरीक्षकाच्या हाताचा वेध घेतोय. यावेळेस स्ट्रोक अगोदर कंप्लीट होतोय, चेंडू उशिराने जातोय, निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या झाली म्हणजे 3 चेंडू झाले म्हणजे 3. पुन्हा एकदा राईट राऊंडचा मारा घेऊन गोलंदाज हितेश. फलंदाज रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न, स्विच केलाय, पाहिलंय की क्षेत्ररक्षक धाव आहे, पण यावेळेस अचूक अशी क्षेत्ररक्षण होण्याची मानसिकता मात्र दाखवली होती, पण यावेळेस प्रॅक्टिकली मात्र तसं होताना दिसत नाहीये. शेवटच्या क्षणी हाताला चाटून चेंडू जमिनीवर पडलाय. एक धाव मिळेल, धावसंख्या होती ती म्हणजे 4. यावेळेस पुन्हा एकदा हरियर उजव्या हाताचा फलंदाज आणि यावेळेस व्यवस्थित हाताळण्याचा प्रयत्न गोलंदाज हितेशचा दिसतोय. पॉवर प्लेचं षटक आहे, अजूनपर्यंत फक्त 4च धावा कुठता आल्यात. यावेळेस पडत स्वीप करण्याचा प्रयत्न होता आणि यावेळेस पुन्हा एकदा अजून एक निर्धाव चेंडू जातोय. एक चांगलं षटक हाताळण्याचा प्रयत्न आणि तितकंच चांगलं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज हितेश भोईर यांच्या माध्यमातून. फक्त आणि फक्त 4च धावा या पहिल्या षटकात आतापर्यंत आल्यानं अजूनपर्यंत फक्त एक चेंडू, शेवटचा चेंडू शिल्लक आहे पहिल्या षटकातला. लास्ट बॉल ऑफ फर्स्ट बॉल ओव्हर. यावेळेस मात्र गती परिवर्तन केलंय, शॉट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये सत्तू यांनी उत्कृष्ट झेल घेत एक टर्निंग पॉइंट दिलेला आहे तो दत्ता स्पोर्ट्स बी या संघाला. धावसंख्या थांबली तुम्ही 4 वर. दत्ता स्पोर्ट्स बी संघ आता खेळतो. यानंतर थोड्याच वेळात दत्ता स्पोर्ट्स ए हा संघ देखील आपण खेळताना पाहणार आहोत. त्यात हितेंद्र असणार आहे, बंधू असणार आहे, दीपेश असणार आहे, कुणाल असणार आहेत, निखिल असणार आहे. खूप असे स्फोटक फलंदाज जे दत्ता स्पोर्ट्स हे पूर्ण ठाणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या जुचंद्र गावाचं नाव मोठं करून आणले. तो संघ थोड्याच वेळात आपल्याला या खेळपट्टीवर खेळताना पाहायला मिळणार आहे. दरम्यान सामना सुरू आहे, जय मल्हार जुचंद्र विरुद्ध दत्ता स्पोर्ट्स बी या दोन संघादरम्यान सामना चालू आहे. दत्ता स्पोर्ट्स बी याने उत्कृष्ट गोलंदाजी करत 2 महत्वपूर्ण गडी, एक महत्वपूर्ण गडी हरिहरच्या स्वरूपात बाद केल्यात आणि पहिल्या षटकात थांबवले फक्त 4 धावांवर जय मल्हार जुचंद्र या संघाला. यावेळेस दुसरं षटक घेऊन येतात गोलंदाज भागेश. हे पंचांची भूमिका देखील पाहत असतात. जुचंद्रच्या जवळपास सर्व स्पर्धेमध्ये पंचांची भूमिका आपण हाताळताना पाहतो. यांना यावेळेस मात्र गोलंदाजीच्या भूमिकेत आपल्याला दिसतात भागेश. आता स्ट्राईकवर आहेत फलंदाज विशाल, दीपक. नॉन स्ट्राईकला आहेत फलंदाज विशाल. दीपक स्ट्राईक घेतील. राईट आर्म ओव्हरचा मारा घेऊन भागेश गोलंदाजी मार्कवर सज्ज. पुन्हा एकदा स्विचिट करण्याचा प्रयत्न, पिचिंग हलकेशी अपस्टिकच्या बाहेर अखट्टपणा चेंडू त्याच दिशेने गेलाय, त्याच दिशेने वळलाय, बाहेर वळतो आणि पंच आमच्याकडे वळतायत. वाईटचा इशारा केला. धावसंख्या 1 ने पुढे सरकते. धावसंख्या होते ती म्हणजे 5 धावा फलकावर लागल्या. पुन्हा एकदा दीपकसाठी गोलंदाजी घेऊन येत आहेत भागेश. राईट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस मात्र गती अचूक होती, मात्र दिशा चुकीची होती. चेंडू जातोय तो थर्ड मॅन सीमारेषे बाहेर. अप्रतिम गावकप चौकार आणि या चौकारच्या मदतीने मात्र वेग आलेला आहे. धावफलक पुढे सरकला आहे, तो म्हणजे जवळपास 9 धावा धावफलकावर लागलेला आहे. यावेळेस मात्र दीपक यांना यश येते. चौकार मारून त्याने आपल्या संघाचा धावफलक पुढे नेण्याचा प्रयत्न दाखवला. कारण आपण पहिला सामना बघितला त्यामध्ये 52 धावा कुठल्या होत्या, दुसरा सामना बघितला त्यामध्ये 42 धावा कुठल्या होत्या. म्हणजे जवळपास 40 ते 45 धावांचं आव्हान ठेवावं लागेल. 1000 रुपये. आणि यावेळेस चेंडू येतोय तो स्वीपर कव्हर क्षेत्रामध्ये. 1 धाव पूर्ण केली. दुसरी धाव देखील शिताफीने, चपळाईने, तन्मयतेने, तत्परतेने पूर्ण करताना आपल्या दोन्ही फलंदाज दिसतात. आणि या 2 धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय. तो म्हणजे 11-11 नेल्सन फिगर 11 फॉर द लॉस ऑफ 1 विकेट. चौकार मारला म्हणून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि आता षटकार मारला तर 2000 रुपयाचं पारितोषिक आपल्याला मिळते ते हरिहर भोईर यांच्याकडून. यावेळेस पुन्हा एकदा दीपक. धावसंख्या झाली 11.
पुन्हा एकदा सूचित करण्याचा प्रयत्न, यावेळेस देखील यशस्वी होते, पण तिकडे क्षेत्ररक्षक उपस्थित आहे. एक धाव पुढे गेली, क्षेत्ररक्षक मात्र चुकला, दुसरी धाव करण्याचा प्रयत्न दिसतोय. यावेळेस चेंडू जातोय सीमारेषे पार. अप्रतिम गावकप चौकार. आणि अजून पारितोषिक येत आहेत. अजून 1000 रुपयाचं पारितोषिक हरिहर पाटील यांच्याकडून, हरिहर भाऊ यांच्याकडून दीपक पाटील यांच्या चौकारासाठी 2000 रुपये पारितोषिक पटकावलं. नक्कीच स्पर्धेचं स्वरूप पाहता आपण 2000 रुपये फक्त 2 चौकारासाठी प्राप्त झालेत आणि षटकारासाठी देखील पारितोषिक आहे. षटकारासाठी 2000 रुपयाचं पारितोषिक इथे रोख आमच्याकडे समालोचक कक्षामध्ये जमा झालेलं आहे. तर पुन्हा एकदा धावसंख्या झाली ती म्हणजे 15 पुन्हा सूचित करण्याचा प्रयत्न, यावेळेस मात्र कमी गतीने फेकलेला चेंडूला स्ट्रोक अगोदर कंप्लीट होता आणि बॅट मात्र वेगाने कंप्लीट व्हायला हवे होते. स्ट्रोक वेगाने कंप्लीट करायला हवा होता. यावेळेस मात्र चुकतं. भागेश यांनी प्रसंगाबद्दल राखलंय, योग्य ती अनुकूलता दाखवली आपल्या गोलंदाजीमध्ये आणि यावेळेस निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या होते ती म्हणजे 15. चेंडू फेकले गेलेत 4. यावेळेस फुललेला चेंडू बॉलमध्ये झेल करण्याचा प्रयत्न होता, पण उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करून आपल्या संघासाठी चांगली कामगिरी धावचित झालेत फलंदाज विशाल गोल्डन डकवर. एकही चेंडूचा सामना न करता परत येत आहेत विशाल, कारण अचूक असं क्षेत्ररक्षण आपल्याला भागेश यांचं पाहायला मिळते. बाद होणार होते. दीपक जोराने वेगाने प्रहार केला होता चेंडूवर आणि वेगाने प्रहार करून तितकंच वेगाने क्षेत्ररक्षण करून शिताफीने चेंडू अडवला आणि अंतिम क्षणी कलेक्ट करून यष्टीने जोड आदळला आणि यावेळेस धावचीतच्या रूपात बाद झाले ते फलंदाज विशाल. आणि यावेळेस धावसंख्या थांबली होती म्हणजे 15 धावांवर धावफलक थांबले. नवीन फलंदाज जात आहेत अमित. नॉन स्ट्राईकला असतील अमित, स्ट्राईकवर असतील दीपक. जवळपास 11 धावांवर खेळत आहेत दीपक. आता शेवटचा चेंडू असेल दुसऱ्या षटकाला. धावसंख्या झाली ती म्हणजे 15. यावेळेस बक्षीस लागू आहेच दीपक यांच्यासाठी. षटकारासाठी 2000 रुपयाचं पारितोषिक अजूनही लागू आहे. तर पाहूया षटकार की चौकार. पुन्हा एकदा सूचित करण्याचा प्रयत्न, यावेळेस अंतिम क्षणी कलेक्ट केला, चेंडू जातोय सीमारेषेपर्यंत. अजून एक अप्रतिम गावकप चौकार. पुन्हा एकदा आमच्याकडे आमचे पुरस्कर्ते येताना दिसत आहेत आपल्याला. प्रत्येक चौकारासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक. माझ्या मते तुम्ही 10,000 रुपये इकडे आणून ठेवले तरी चालतील, कारण दीपक पाटील जोशात आहेत, जोमात आहेत, उत्साहात आहेत. आणि आपण रिप्ले पाहू शकता. स्विच इट केला, अंतिम क्षणी ब्लेडचं ब्लेड ओपन केलं आणि पाहिलं होतं की क्षेत्ररक्षक उपस्थित नाहीये. 1 बाउन्स चौकार जातोय, तो बॅकवर्ड पॉईंट क्षेत्रामध्ये चौकार जातोय. धावसंख्या 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 10च्या सरासरीने 19 धावा. कारण पॉईंटची सरासरी मी कधी बोलत नाही, कारण पॉईंटच्या धावसंख्या आपण कधी पूर्ण करत नाही. म्हणजे 9 किंवा 10 या 2 आकडेच आपण मिळू शकतोय. अमित याने षटकार मारला तर मिलिंद पाटील यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. अमित याने षटकार मारला तर मिलिंद पाटील यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. तर 2 षटकांमध्ये 19 धावा पूर्ण झालेल्या. तर यावेळेस मात्र पहिल्या षटकात आपण पाहायला गेलं तर फक्त 4 धावा होता. यावेळेस भागेश थोडेसे महाग ठरले, तर जवळपास 15 धावा यांच्या या षटकात एकही गडी बाद करता आला. आणि त्याचं कारण म्हणजे दीपक पाटील यांनी 3 चौकार त्यांच्या या षटकात ठोकले. त्यांनी आपल्या संघासाठी एक चांगली भूमिका स्पष्ट केली आहे. पुन्हा एकदा नवीन गोलंदाज कल्पेश रायटा मरांडा विकेटचा मारा. यावेळेस इन्सर्ट आउट करण्याचा प्रयत्न होता, क्रॉस सीम डिलिव्हरी होती. अंतिम क्षणी ब्लॅटचा ब्लेड ओपन केला आणि हा निर्धाव चेंडू जातोय. मिहीर रवींद्र भोईर यांच्याकडून बंटी दादाला 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यावेळेस पुन्हा एकदा षडप गुंडन चेंडू होता. चेंडू अंतिम क्षणी ब्लॅटचा ब्लेड ओपन केला. चेंडू वळतोय तो शॉर्ट पॉईंट क्षेत्रामध्ये अचूक अशी फेकी होते, पण शिताफीने 1 धाव पूर्ण केली. एका धावाच्या मध्ये धावफलक पुढे सरकतोय. धावफलक सजतोय तो 20 धावांवर. यावेळेस 2 चेंडू पूर्ण झाले. धावसंख्या झाली म्हणजे 20. खूपच चांगला अनुभव या सर्व खेळाडूंचा या मैदानाचा असणार आहे, कारण याच मैदानावर त्यांचा सराव असतो, याच मैदानावर ते पूर्ण वर्षभर खेळत असतात. तर सर्व खेळाडूंना त्याचा फायदा ठरतोय की हवेचा ओघ कुठल्या दिशेने आणि आपल्याला कुठल्या दिशेने क्षेत्ररक्षण जास्तीत जास्त चांगल्या रीतीने सजवायचं आहे याचा योग्य तो निर्णय कर्णधार घेतोय. आणि वेळोवेळी क्षेत्ररक्षणामध्ये बदल दिसतोय. त्याला माहिती आहे कुठला फलंदाज कुठल्या दिशेने खेळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय आणि त्याच दिशेने त्याला असा अडवण्याचा प्रयत्न गोलंदाजा दिसतो. यावेळेस कल्पेश आपण पाहू शकतो 2 चेंडू त्याच्याकडून फेकले गेलेत आणि फक्त एकच धाव त्याला खर्च करता आले. आपण पाहू शकतो लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक डीप केलेला आहे, कारण जास्तीत जास्त चौकार या दिशेने त्याला आपण पाहतो. यावेळेस
यावेळेस पुन्हा एकदा सूचित करण्याचा प्रयत्न, चेंडू खोलवर टप्प्याचा होता, अंतिम क्षणी मात्र चेंडू वळवला तो शॉट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये. पंचांनी 22च्या माध्यमातून एक धाव घोषित केलेली आहे. एक धावाने धावपाला पुढे सरकतो तो म्हणजे 21 धावा फलकावर लागलेल्या आहेत. चेंडू फेकून झाले तो म्हणजे 3 आणि यावेळेस चांगलं षटक हाताळण्याचा प्रयत्न दिसतोय तो कल्पेश यांचा. फक्त 2 धावा खर्च केला, 3 चेंडू फेकले गेले, अजून 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. यानंतर एक महत्त्वपूर्ण चौथं षटक, हाणामारीचं षटक, स्लॉग व षटक कोण टाकेल यावर आपण नंतर डिस्कशन करूया. यावेळेस शॉर्ट चेंडू होता, पद्धतीचा वापर केला, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, मिडॉनमध्ये चेंडू अडतोय आणि यावेळेस मात्र बॅक टू द बॉलर, चेंडू पण पुन्हा एकदा बॉलरकडे वळतोय. एका धावेची वाढ होती, धावसंख्या पुढे सरकते ती म्हणजे 22 धावा झाल्या फलकावर. यावेळेस योग्य गुणलेखन आपल्याला कामेश पाटील यांच्याकडून गुणलेखन पाहायला मिळते. सुवाच्य अक्षरात गुणलेखन असते, त्यामुळेच समालोचनासाठी एक मदत होते सुवाच्य गुणलेखन असल्या कारणामुळे. यावेळेस पुन्हा एकदा सूचित करण्याचा प्रयत्न आणि यावेळेस पंचांनी निर्धाव घोषित केलेला आहे. चेंडू यावेळेस शेवटचा चेंडू असेल, 5 चेंडू फेकले गेलेत आणि फक्त 3 धावा यांच्या या महत्वपूर्ण षटकात आल्या. नक्कीच एक चांगली गोलंदाजी हाताळल्यात आणि शेवटचा चेंडू असेल कल्पेश यांचा. 2 गडी बाद झाले, धावसंख्या झाली ती म्हणजे 22. पुन्हा एकदा यावेळेस मात्र चेंडूला टर्न दिला, चेंडूला थोडस गती कमी केली, फ्लाईट दिली आणि यावेळेस निर्धाव चेंडू जाते. पाहिलं होतं की वेळोवेळी दीपक हे स्विच करून रिव्हर्स स्वीप करून याचा प्रयत्न करतात, पण त्यावेळेस मात्र ड्रिंक्स ट्रॉली पाठवायचे आणि यावेळेस 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 2 गडी बाद, 22 धावा. आणि या तिसऱ्या षटकात फक्त आणि फक्त 2च धावा आहेत. एक चांगलं षटक हाताळले कल्पेशाने, मदत झाली आपल्या संघाला, कारण भागेश हे जरा महागात पडले होते. जवळपास 15 धावा त्यांच्या दुसऱ्या षटकात आल्या होत्या, कारण हितेश यांनी साजेशी गोलंदाजी करताना एक चांगली पायाभरणीचं काम केलं होतं. फक्त 4 धावा दिल्या होत्या आणि 2 महत्वपूर्ण गडी बाद करून एक चांगला स्टार्ट दिला होता दत्ता बी या संघाला. त्यानंतर भागेश यांच्या गोलंदाजीमध्ये बॅकअप केला ते जय मल्हार संघाने 15 धावा कुठून काढल्या, 3 चौकार ठोकले गेले दीपक यांच्याकडून आणि 3,500 रुपयाचं पारितोषिक देखील दीपक यांना मिळालेलं आहे. त्यानंतर कल्पेश यांनी संयम दाखवला, योग्य ते टप्प्याचं व्हेरिएशन केलं, स्पीडचं परिवर्तन केलं, गती परिवर्तन केलं आणि योग्य ती गोलंदाजी केली आणि 6 चेंडू फक्त आणि फक्त 2 धावा खर्च केला. यालाच म्हणतात क्रिकेट मित्रांनो संयम केला पाहिजे, कारण आपण आपल्या हाताकडे लक्ष दिलं तर आपल्या हाताची 5ही बोटं एक समान नसतात आणि आपण जर विचार केला जर तीच बोटं एक समान असली असती तर आपण दैनंदिन कामं जी आपण रेग्युलर करतोय ती करू शकलो नसतो. कारण अंगठा हा लहान असल्या कारणाने आपल्या ग्रीप पकडण्यासाठी सहाय्य होते, छोटी करंगळी छोटी असल्या कारणाने आपल्याच्या ग्रीपसाठी मदत होते. म्हणून सर्व संघातले 11 खेळाडू एक समान नसतात, सर्वांना वेगवेगळी भूमिकेत वेगवेगळ्या स्थानामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चांगली कामगिरी करावी लागते. ते क्षेत्ररक्षण असू द्या, गोलंदाजी असू द्या, फलंदाजी असू द्या, आपण एक क्षेत्र निवडायचंय आणि त्याच क्षेत्राचा जास्तीत जास्त अभ्यास करून सराव करून तेच क्षेत्रात चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करायचा. त्यावेळेस आपण बघतो नेहमी क्रिकेटमध्ये, इंडियन क्रिकेट असू द्या, IPL असू द्या, ऑलराऊंडर 3 असतात किंवा 4 असतात, गोलंदाज 4 असतात, 5 असतात, फलंदाज 4 असतात किंवा 5 असतात. तर आपण योग्य ती आपण स्ट्रॅटेजी करून की आपल्याला कुठल्या क्षणी कुठल्या फलंदाज किंवा कुठल्या ऑलराऊंडरचा फायदा होतोय ते जर व्यवस्थित आपण अभ्यास केला तर आपला संघ नक्कीच चांगली कामगिरी करू शकतोय. यावेळेस सामन्याकडे या 3 षटकामध्ये धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे 22 धावा. ड्रिंक्स ट्रॉली झालेली ब्रेक झाला असेल तर ट्रॉली भाग घेऊन यायचा, कारण आपल्याला अजूनही खूप सारे सामने खेळवायचे आहेत. तर मी विनंती करतोय की सर्व खेळाडूंना आम्हाला वेळेबाबत मदत करायची आहे, वेळेबाबत सहकार्य करायचं आहे, कारण गावातील स्पर्धा आहे आणि जो संघ संध्याकाळी अंतिम सामना जिंकणार आहे तर नक्कीच ढोल ताशाच्या गजरात ती ट्रॉफी, गावकुपची ट्रॉफी घेऊन जाणार आहे. तर सूर्याच्या प्रकाशातच आपण बक्षीस समारंभाचा कार्यक्रम उरकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी विनंती करतोय की वेळेबाबत आम्हाला सहकार्य करायचं आहे. चौथं षटक घेऊन येत आहे गोलंदाज जालिंदर, एक महत्वपूर्ण षटक ठरणार आहे, कारण आपण हार्टबीट पाहिलंय, कारण पहिल्या षटकात हार्टबीट कमी होती, त्यानंतर हार्टबीट उंचावली, पुन्हा एकदा हार्टबीट कमी झालं, तर या चौथ्या षटकात हार्टबीट कुठवर येऊन पोहोचते की स्टेबल राहते ते आपण पाहू शकतो. कारण पहिला सामना झाला त्याच्यामध्ये 52 धावा इनिंग्समध्ये पूर्ण केला, दुसऱ्या सामन्यात 42 म्हणजे 40 ते 50 धावांचं आव्हान, एक चांगलं आव्हान, एक अनबिटेबल आव्हान बघू शकतो आपण. तर पाहूया यावेळेस जय मल्हार हा संघ कितीपर्यंत आपली धावसंख्या धाव फलक घेऊन पोहोचवतोय. नवीन गोलंदाज जालिंदर, लेट स्टार्ट, लास्ट 6 बॉल ऑफ 4th ओव्हर. राईट मोरचा मारा घेऊन यावेळेस पिचिंग पाहिली तर ऑफस्टिकच्या बाहेर होती, आत वळणारा चेंडू होता, पण पिचिंग बाहेर असल्या कारण पंचांनी निरीक्षण केलंय, अंतिम क्षणी वाईटचा इशारा केला, 1 धावाची वाढ होते, धावसंख्या होती ती म्हणजे 23 धावा, 23.
23 ना. पुन्हा एकदा शाळा गुल्लन चेंडूचा अंतिम षटकाचा ओपन केला आणि बेड चेंडू होते शॉर्ट थर्डलाईन क्षेत्रामध्ये. एक धाव मिळेल. चांगलंसं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते शॉर्ट थर्डलाईन क्षेत्रामध्ये. सागर यांच्या माध्यमातून एक धाव वाढेल. धावसंख्या होती ती म्हणजे 24-24. यावेळेस एकेरी दुहेरीने काहीच फायदा होणार नाहीये कारण शेवटचे षटक आहे आणि जवळपास आपल्या 40चा आकडा जरी पार करायचा असेल तर जवळपास धावा हव्या 16 धावामध्ये चेंडू शिल्लक असतील ते म्हणजे 5. स्विच हिट करण्याचा प्रयत्न आणि कनेक्ट झालाय. बाहुबल वापरलाय. टेक्निक चांगली होती पण तिकडे क्षेत्ररक्षण उपस्थित आहे. 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये आणि 2 धावाची वाढ होते. धावसंख्या पुढे सरकते ते म्हणजे 26 धावावर धावफलक पोहोचलेला आहे. यावेळेस आपण पाहू शकतो जर दीपक पाटील हे लेफ्ट हँडेड खेळले तरी चालेल कारण कंटिन्युअसली ते लेफ्ट हँडेड खेळतात आणि लेफ्ट हँडेड कनेक्ट सुद्धा तितक्याच चांगल्या रीतीने करतात. तर त्याच लेफ्ट हँडेडच्या माध्यमातून जवळपास 3 चौकार त्यांच्याकडून जडले गेलेले आहेत. तर यावेळेस धावसंख्या झाली ती म्हणजे 26. वैयक्तिक 17 धावा घेत आहेत. यावेळेस पिचिंग पाहिली तर लेग स्टिकच्या हलकीशी बाहेर पिचिंग झाली होती आणि पंच आमच्याकडे वळत आहेत. नक्कीच वाईडचा इशारा होईल कारण छेडखानी करण्याचा प्रयत्न देखील केला नाहीये. दीपक यांनी पाहिलं होतं की पिचिंग लेग स्टिकच्या बाहेर असल्या कारणाने फक्त जाऊ दिलाय, सन्मान दिलाय. एक धावाची वाढ होते. धावसंख्या होती ती म्हणजे 27 धावा फलकावर लागलेल्या आहेत. यावेळेस पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आहेत जालिंदर. यावेळी वरती चेंडू होता योग्य त्यावेळी स्विच झाले आणि मोठा फटका येतो. लॉंग लेग क्षेत्रामध्ये मात्र चेंडू वाढतो. एकदा पूर्ण केली दुसऱ्या करण्याचा प्रयत्न होतो. यावेळेस मात्र थकलेलं असं वाटतं. दीपक खूपच स्लो रनिंग झाली होती पण चेंडू मात्र उशिरा आलाय. फेकी मात्र अचूक नव्हती. फायदा होतोय तो फलंदाजांना. 2 धावांची वाढ होते. धावसंख्या होती म्हणजे 29 धावा. 29. 30 ला 1 कमी. आता मात्र दीपक यांनी गिअर चेंज केलाय. आता यावेळेस ऑन साईडला मोठे फटके मारण्याचा निर्णय घेतलाय. 3 चेंडू झाले अजून 3 चेंडू शिल्लक असतील आणि धावसंख्या झाली ती म्हणजे 29 धावा झाल्या आहेत फलकावर. यावेळी पुन्हा एकदा पंचांकडे अपील करतात पायचीची पण आपण पिचिंग पाहिलं लेग स्टिकच्या बाहेर आहे. स्टम्प्सवर किंचितही चेंडू नव्हता त्यामुळे पंच स्तब्ध. पायचीची अपील फेटाळून लावलेली आहे. निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या थांबते ती म्हणजे 29 धावांवर. पुन्हा एकदा जालिंदर तो दीपक. यावेळेस चेंडू होतोय डीप विकेट क्षेत्रामध्ये. 1 बाउन्सचं क्षेत्ररक्षण होते की नाही आउटफील्ड करायला फक्त एकच धाव काढण्याचा निर्णय दीपक यांनी अंतिम क्षणी मात्र घेतलेला आहे. पण मात्र जर दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला असता तरी पूर्ण झाले असते कारण ओव्हरच्या माध्यमातून तुम्हाला धाव मिळवली असते. एका धावाची वाढ तर धावसंख्या होते 30. शेवटचा चेंडू असेल 4थ्या षटकातला. आतापर्यंत लो स्कोरिंग सामना हा म्हणावा लागेल कारण पहिला सामना 52 धावांचा होता. दुसरा सामना 42 आणि आता मात्र अजूनपर्यंत 35 देखील गाठली नाहीये या स्कोरने. शेवटचा चेंडू असेल पहिल्या इनिंग मधला. यावेळेस मात्र अंतिम षटक पुढे मारण्याचा प्रयत्न केला. निर्धाव चेंडू जातो आणि अशा रीतीने 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ते 30. जिंकण्यासाठी आव्हान आहे 31 धावांचं दत्ता स्पोर्ट्स बी या संघाला. आणि आता पुढील समालोचन करतील माझे सहकारी मित्र श्रीयुत अक्षय.